शेतामधी माझी कोप, तिला बोराटीची झाप. ती तर राबवतो कष्ट, तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. काळी उसाची पाचट, जगा मिळाय साखर. काटा त्याच्याच कापाई, त्यानं काय केलं पाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला, रात्रंदिवस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती पाप. बाप फोडतो लाकड, माय पेटवते चूल. पिठा मागल्या घामाची, काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचंच खातो मिरची भाकर.